नमस्कार. सर्वप्रथम अतुल सरांचं मी आभार मानतो की त्यांनी मला दिल्लीहून फक्त तुमच्याबरोबर इंटरॅक्शन करण्यासाठी इथं आमंत्रण दिलं. त्याच्यानंतर अतुल सरांच्या मार्गदर्शनाखाली जेवढ्या मुलांनी यशस्वीरित्या UPSC ह्यावर्षी क्लिअर केलेलं आहे त्या सर्वांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. चालू करायच्या अगोदर सिव्हिल अकाउंट सर्व्हिसबद्दल आत्तापर्यंत ह्या 10 वर्षाच्या करिअरमध्ये मला पहिल्यांदा अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे की मी अतुल सरांचं आणि बिपिन आहेरेंचं ह्या 2 व्यक्तींचं एवढ्या मॉब पुढं आभार व्यक्त करू शकतो. कारण का 2002 आणि 2003 हा काळ जो होता तो माझ्या आयुष्यातला एकदम लो पॉईंट होता. माझी प्री झालेली नव्हती आणि मला घरातूनही सांगण्यात आलेलं होतं की आता तू गावाकडे नाही आलास तर चालशील. तर अशा वेळी की तुमच्याकडं घरच्यांनीही पाठ फिरवलेली आहे आणि तुम्हाला सर्वाईव्ह करायचं आणि तुम्हाला एक ध्येय आहे की तुम्हाला कोणतं तरी ध्येय गाठायचं आहे. तर बिपिननी ज्ञानप्रबोधिनीमध्ये विवेक कुलकर्णी सरांना फोन करून सांगितले की सर माझा असा एक मित्र आहे आणि तुम्ही त्याला प्लीज लायब्ररियनची जरी नोकरी दिली तरी चालेल, कारण का होतकरू विद्यार्थ्यांनी कदाचित UPSC होऊ शकेल. पण त्याच्या पुढचं महत्त्वाचं आहे, मला नोकरी तर मिळालीच पण माझ्यासाठी बिपिन आणि अतुल सरांनी जे कष्ट घेतलेले आहेत की तुझ्या चुका इथं झालेल्या होत्या, तू ह्या जर चुका सुधारल्यास तर तुझा रँक चांगला येऊ शकेल किंवा तू कदाचित UPSC क्लिअर होऊ शकशील. तर फक्त बिपिनचे आणि बऱ्याच लोकांचंही त्याच्यामध्ये माझ्या यशामध्ये सहकार्य आहे, पण बिपिन आणि अतुल सरांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही. तर सर्वप्रथम सर तुमचे खरंच मनापासून आभार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आपलं ध्येय असतं की आपल्याला IAS बनायचं असतं. माझ्या इथं असं होतं की माझ्या वडिलांना मला PSI बनवायचं होतं. कोल्हापूरमध्ये एकच फॅशन आहे की फौजदार बन आणि बुलेट घे. पण ठीक आहे, ज्या वर्षी आम्ही चालू केलं त्या वर्षी विश्वास नांगरे पाटील सर, आनंद पाटील सर ह्यांचं सिलेक्शन झालेलं होतं. राजाराम कॉलेजमध्ये त्यांचा सत्कार होता. मी सत्कारासाठी गेलो आणि विचार केला की जर PSI यासाठीची जर अभ्यास करायचा असेल तर UPSC का नाही. तर तिथून माझा प्रवास चालू झालेला होता. एकच सांगू शकतो की UPSC जर करायचं असेल तर तुमच्याकडे एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिन्सिरिटी असायला पाहिजे, तुमची काम करण्याची कुवत असायला पाहिजे की हां ठीक आहे 10 दिवस तुम्ही कंटिन्युअसली व्यवस्थित अभ्यास केला, त्यानंतर तुम्हाला जर बोर झालं तर एखाद दिवस तुम्ही गॅप घेतला, परत तुम्ही 1 महिनाभर व्यवस्थित अभ्यास केला. पण कंटिन्युटी ठेवणं जास्त गरजेचं आहे. कदाचित तुम्हाला पहिल्या अटेम्प्टला यश येणार नाही, कदाचित तुम्हाला दुसऱ्या अटेम्प्टलाही यश येणार नाही, पण आयुष्यामध्ये एखादा वर्ष कंटिन्युअसली जर तुम्ही व्यवस्थित सिन्सिरिटीपणे जर अभ्यास केला तर निश्चितच तुम्ही ध्येय तुमचं गाठू शकता. आणि त्यासाठी आजकाल जसं परीक्षेचं जो स्वरूप बदलत आहे तर असे जर कोचिंग क्लासेस असतील तर तुम्हाला एक गायडन्स मिळतं आणि एक बेसिक फ्रेमवर्क मिळतं की तुम्हाला करायचं काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करायचं काय आहे त्याच्यापेक्षा काय नाही केलं पाहिजे हे सांगणार कोणतर तुम्हाला लागतं. तर अशावेळी जर तुम्ही अतुल सर असतील किंवा अजून जे सिनियर मेंबर असतात त्यांचं जर तुम्ही गायडन्स घेतलं आणि काय करायचं नाही ह्याच्यावर जर जास्त भर दिला तर मला वाटतं की यशस्वी व्हायचं जे चान्सेस आहेत ते खूप जास्त असतात. आता हे झालं, आता मी सर्व्हिसेसकडे येतो. 2005मध्ये मला इंडियन सिव्हिल अकाउंट सर्व्हिस, मराठीमध्ये त्याला भारतीय नागरी सेवा लेखा सेवा म्हणतात. तर ही सर्व्हिस जी आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये 4 अकाउंट सर्व्हिसेस आहेत. इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिस, इंडियन डिफेन्स अकाउंट सर्व्हिस, इंडियन पोस्टल टेलिग्राफ अकाउंट फायनान्स सर्व्हिस आणि इंडियन सिव्हिल अकाउंट सर्व्हिस. तर ह्या बाकीच्या ज्या 3 सर्व्हिस आहेत इंडियन रेल्वे अकाउंट, P&T आणि डिफेन्स, ह्या डेडिकेटेड फक्त त्या 3 मिनिस्ट्रीसाठीच आहेत. पण ही इंडियन सिव्हिल अकाउंट सर्व्हिस ही अशी आहे की ह्या 3 मिनिस्ट्री सोडल्या तर बाकी सगळ्या मिनिस्ट्रीमध्ये सिव्हिल अकाउंटचे लोक पोस्टेड आहेत. माझं पहिलं पोस्टिंग नागरी उड्डाण आणि पर्यटन मंत्रालयामध्ये होतं. त्याच्यानंतर मी नाशिकला करन्सी नोट प्रेस आहे ती त्यावेळी मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या अंडर होती. आता त्याचं कॉर्पोरेशन झालेलं आहे. तर साधारणपणे मी 3 वर्ष नाशिकला होतो. नाशिकचं पोस्टिंग झाल्यानंतर मी दिल्लीमध्ये आलो तर मी पेन्शन डिपार्टमेंटमध्ये काम केलं आहे जवळजवळ 1.5 वर्ष. त्याच्यामध्ये मी मेनली ओल्ड पेन्शन स्कीम बघितलेली होती, पण न्यू पेन्शन स्कीम रोल आउट झाली होती. मग त्यासाठी गव्हर्नमेंटला कुठला अधिकारी मिळत नव्हता की न्यू पेन्शन स्कीम रोल आउट करायचं तर पुढं काय रोडमॅप पाहिजे. तर सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी जे रोल आउट होतं न्यू पेन्शन स्कीमचं, तर ते रोल आउटसाठी मी नॉडल ऑफिसर होतो. पेन्शन डिपार्टमेंटमध्ये जवळजवळ 1.5 वर्ष काम केल्यानंतर मी पुन्हा आमची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे तिथं डेप्युटी डायरेक्टर म्हणून काम केलं जवळजवळ वर्षभर. त्याच्यानंतर माझं पोस्टिंग झालेलं होतं ॲज अ ॲडिशनल प्रायव्हेट सेक्रेटरी
UP2 सरकारमध्ये ॲग्रिकल्चर आणि फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री मिनिस्टर होते, त्यांच्याकडे होतो मी जवळजवळ 1 वर्ष. त्याच्यानंतर माझं ट्रान्सफर हेडक्वार्टरला झालेलं होतं. मी मिनिस्ट्री ऑफ फायनान्समध्ये जवळजवळ 1 वर्ष काम केलेलं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं डेट मॅनेजमेंट युनिट असतं ते मी हेड केलेलं होतं. त्याच्यानंतर मला ॲडिशनल चार्ज दिलेला होता डायरेक्ट कॅश ट्रान्सफर सिस्टीम, त्याला आपण DBT पण म्हणतो. तर महाराष्ट्र राज्याचाच मी प्रमुख आहे की ज्या सगळ्या सोशल सर्व्हिसेस आहेत आणि ज्याच्यातून कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामधून डायरेक्ट लोकांच्या अकाउंटला जे पैसे जातात लाभार्थ्यांच्या अकाउंटला, तर ते महाराष्ट्र राज्यासाठी मी स्टेट नोडल ऑफिसर आहे. आणि आत्ता रुरल डेव्हलपमेंटमध्ये यायच्या अगोदर माझं लास्ट टेन्युअरचं होतं, त्याच्यामध्ये मी डिपार्टमेंट ऑफ इंडस्ट्रियल पॉलिसी अँड प्रमोशन म्हणजे मेक इन इंडिया कॅम्पेन जे रोल आउट होते, तर त्याच्यामध्ये मी होतो. त्याच्यामध्ये माझ्याकडे 4 ॲडिशनल मिनिस्ट्री होते आणि माझ्याकडे डायरेक्टर फायनान्सचा चार्ज पण होता. एक इन्स्टिट्यूट आहे नॅशनल ऑटोमेटिव्ह टेस्टिंग रिसर्च इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट, पुण्याला जे ARAI आहे ते सब हेड ऑफिस आहे त्यांचं. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे 7 सेंटर्स आहेत की जे कोणत्याही व्हेकल्स वगैरे जर लॉन्च होतात तर त्याच्या अगोदर त्याचं रिसर्च वगैरे होतं, टेस्टिंग वगैरे होतात. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की सिव्हिल अकाउंट सर्व्हिस जी आहे ह्याचं जे आधिपत्य आहे किंवा कार्यक्षेत्र जे आहे इज ॲज गुड ॲज IAS, म्हणजे तुम्ही पूर्ण डिपार्टमेंटमध्ये काम करू शकता. जसं मी आता सांगितलं, माझ्या 10 वर्षाच्या करिअरमध्ये मी आत्ता ही माझी 10वी मिनिस्ट्री आहे. आणि गेल्या टेन्युअरमध्ये तर मी 4 मिनिस्ट्री म्हणजे डिपार्टमेंट ऑफ हेवी इंडस्ट्री, डिपार्टमेंट ऑफ पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस, मीडियम मायक्रो स्मॉल अँड मायक्रो एंटरप्राइजेस जे MSME मिनिस्ट्री आहे ती बघितलेली होती, ज्याच्यामध्ये KYC मधून वगैरे फंड येतात. तर सांगण्याचं पार्ट 2 आहेत. एक तर आहे की ही जरी अकाउंटिंग सर्व्हिस जरी असेल तर आणि दुसरी गोष्ट सिव्हिल अकाउंट सर्व्हिस जी आहे ती 1976ला बायफर्केट झालेली होती इंडियन ऑडिट्स अँड अकाउंट सर्व्हिस आणि सिव्हिल अकाउंट्समध्ये. आता ह्यातला फरक काय, तर इंडियन ऑडिट अँड अकाउंट सर्व्हिस ही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये फक्त ऑडिट बघते आणि सिव्हिल अकाउंट सर्व्हिसचे जे लोक आहेत ते गव्हर्नमेंटचे रिसिप्ट्स, पेमेंट्स आणि त्यानंतर अकाउंटिंग आणि प्लस फायनान्सवर. तर हा डायव्हर्सिफाईड जॉब आहे. तसंच जर अकाउंट सर्व्हिसमध्ये तुम्ही असाल म्हणजे रेल्वे अकाउंट्स असू देत, P&T फायनान्स अकाउंट्स असू देत किंवा डिफेन्स अकाउंट्स असू देत, फायनान्स हा इम्पॉर्टंट रोल आहे. आणि सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये ज्यावेळी तुम्ही म्हणता की अकाउंटिंग ही सर्व्हिस आहे, तर नॉर्मली जे पेमेंट वगैरे फंक्शन्स आहेत ते लोअर लेवल फंक्शन करतात. ॲज अ सिनियर ऑफिसर तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रोल असतो, पॉलिसी डिसिजन्स असतात, कम्प्युटरायझेशन. आम्ही ज्यावेळी सर्व्हिसमध्ये आलो त्याच्या अगोदर फक्त मॅन्युअल वगैरे चेक्स व्हायचे, त्यानंतर जे स्क्रोल्स वगैरे असायचे बँकेकडून पेमेंटचे वगैरे ते फिजिकली यायचं. म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ शकतो, मी सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसमध्ये होतो. तर ज्यावेळी माझं पोस्टिंग झालं त्यावेळी 6व्या पे कमिशनचे जवळजवळ 2.5 ते 3 लाख लोकांचे पेन्शन प्रोसेस व्हायचे राहिलेले होते. तर मला एक जॉब दिलेला होता की यू हॅव टू कोऑर्डिनेट इट. माझ्या बॉसने एक टास्क दिलं होतं की आपल्यावर प्रेशर भरपूर आहे आणि पुढल्या 1-5-6 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. आय स्टडीड ऑल द प्रोसेसेस आणि मी चार्ज घेतल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ जे वृद्ध आहेत 80 वर्षाच्या वरचे किंवा ज्यांना 1990च्या अगोदर पेन्शन गव्हर्नमेंटकडून मिळत होते, असे 1,20,000 लोकांचे आम्ही 6 महिन्यामध्ये पेन्शनचे थकबाकी होते सगळे देऊन टाकलेले होते. म्हणजे टोटल जो गव्हर्नमेंटचा जो आउटलुक वगैरे असेल तर त्याच्यापैकी 5 ते 6,000 कोटी तुम्ही 6 महिन्याच्या काळामध्ये इमिडिएटली लोकांना बेनिफिट मिळवून देणे. तर अशा टाईपमध्ये डायव्हर्सिफाईड जॉब आहेत. आणि अकाउंटिंग सर्व्हिसेसमध्ये असं नाही की फक्त तुम्ही पेमेंटच बघता, ज्यावेळी पॉलिसी डिसिजन होतो त्याच्यामध्ये तुमचा से असतो की एखादी आता मी रुरल डेव्हलपमेंटमध्ये आहे तर माझ्याकडे चार्ज आहे मनरेगा आणि PMGSY ह्या ज्या 2 गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत. तर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जर करायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर पेमेंट्स तर रिलीज होतात तर त्याचं इंटर्नल ऑडिट आमच्याकडे आहे. तर ऑडिट केल्यानंतर स्टेट वाईज डिस्ट्रिक्ट वाईज ऑडिट करून तो रिपोर्ट गव्हर्नमेंटला सबमिट करणे आणि स्कीममध्ये जे लॅकुनस असतील की ह्या स्कीमला बेटर करण्यासाठी तुम्हाला ह्या डिसिजन घेतले पाहिजेत, तर हे सगळे रिपोर्ट्स मंत्र्यांपर्यंत जातात, PM ऑफिसमध्ये जातात, त्यानंतर गाईडलाईन्स चेंज होतात. तर कुठं ना कुठं तर अकाउंटिंग सर्व्हिसचा रोलसुद्धा पॉलिसी मेकिंगमध्ये आहे. आता दुसरी गोष्ट आहे की ऑडिट जे आहे इंडियन ऑडिट अँड अकाउंट डिपार्टमेंट, दॅट इज अ पोस्टमॉर्टम थिंग. म्हणजे ते सगळं अकाउंटिंग वगैरे झाल्यानंतर वर्षाच्या म्हणजे फायनान्शियल इयर संपल्यानंतर दुसऱ्या वर्षी ऑडिट येतं. पण सिव्हिल अकाउंट्समध्ये असं एक तुम्ही डे टू डे फंक्शनमध्ये जर एखादी तुमच्याकडे ह्यूज पेमेंटची फाईल वगैरे आली तर तुम्ही डे टू डे फंक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता की आज कॅश मॅनेजमेंटमध्ये आपल्याकडे एवढाच फंड आहे आणि कदाचित हे फंड जर आपण डेफर केलं तर जास्त चांगलं होईल, किंवा एकदम पैसे एवढे रिलीज करण्याच्या ऐवजी तुम्ही जर स्टॅगर्ड मॅनरने केलं तर गव्हर्नमेंटला कसा फायदा होईल. आता दुसरी गोष्ट सांगतो की मी डायरेक्ट कॅश ट्रान्सफर सिस्टीमसाठी महाराष्ट्र राज्याचा नोडल ऑफिसर आहे. तर साधारणपणे मी सर्व्हिसमध्ये यायच्या अगोदर कोल्हापूरच्या बाहेर कधीच गेलो नव्हतो. पण ज्यावेळी मला चार्ज मिळाला
त्यानंतर मी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेलो आहे आणि महाराष्ट्र राज्य आजही म्हणजे भारतामध्ये अग्रेसर आहे डायरेक्ट कॅश ट्रान्सफर सिस्टममध्ये. आपण जवळजवळ 34 स्कीम राबवतो आहे आणि त्याच्यामध्ये NSAP असेल किंवा स्कॉलरशिप स्कीम्स असतील, डायरेक्ट गव्हर्नमेंटच्या अकाउंटमधून लाभार्थ्यांच्या अकाउंटला पैसे जातात. तर असं एक व्याप्ती आहे सिव्हिल अकाउंट सर्व्हिसची. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की बऱ्यापैकी रेल्वे अकाउंट सर्व्हिस जी आहे ती जुनी असल्यामुळं आणि ब्रिटिशर्स काळापासून रेल्वेला एक वेगळा हे आहे, वारसा लाभलेला आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज वगैरे जर बघितलं तर तुम्हाला रेल्वे अकाउंट ही खूप लिकरेटिव्ह आहे. तसंच आहे डिफेन्स अकाउंटच्या बाबतीत. सिव्हिल अकाउंटच्या बाबतीत असं आहे की 99% जी पोस्टिंग आहे ती दिल्लीतच होते. म्हणजे यू कॅन स्टार्ट युअर करिअर फ्रॉम दिल्ली अँड यू कॅन रिटायर फ्रॉम दिल्ली. म्हणजे तुम्हाला दिल्लीच्या बाहेर तुमचं एकही पोस्टिंग होऊ शकत नाही. तर हे 2 कॉन्टिनम आहेत. म्हणजे सर्व्हिसचं नेचर वगैरे काही जरी असेल, इन्क्लुडिंग आता जर 10 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर तुम्ही IMFच्या वर्ल्ड बँकच्या डेप्युटेशनवर जाऊ शकता. युनायटेड नेशनचे जे वेगवेगळे प्रोग्राम्स वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये जे चालू आहेत तिथं तुम्ही फायनान्शियल ॲडवायझर वगैरे म्हणून जाऊ शकता. तर ह्या गोष्टी आहेत आणि आजकाल नॉर्म्स गव्हर्नमेंटनं खूप शिथिल केलेले आहेत की 9 इयर्स जर तुमची पॅरेंट कार्टरमध्ये तुमची सर्व्हिस झाली त्यानंतर यू कॅन कम टू सेंट्रल गव्हर्नमेंट ॲज अ डेप्युटी सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी, डायरेक्टर, ॲडिशनल सेक्रेटरी. त्यामुळे सगळ्या सर्व्हिसेसना असा चान्स आहे की फक्त IAS आणि IPSलाच पब्लिक फेस जे आहे ते ह्या 2 सर्व्हिसेसला सगळ्यात जास्त आहे. बाकी सगळ्या सर्व्हिसेसना पब्लिक फेस नाही आहे. पण जॉब ऑपॉर्च्युनिटी ज्या आहेत त्या सगळ्यांना आता आफ्टर 9 इयर्स ऑफ सर्व्हिस जास्त शिथिल केलेत. पण आता 7व्या पे कमिशन प्रमाण तर असं आलेलं आहे की जर 15 वर्षे जर तुमची कंटिन्युअसली सर्व्हिस झाली असेल तर JS लेवलला इक्वेलिटी आणायचं. तर त्यामुळे कोणत्याही सर्व्हिसचे लोक इंडियन रेल्वे ट्रॅफिकचा अधिकारीसुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये रूरल डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीमध्ये जॉईंट सेक्रेटरी म्हणून येऊन काम करू शकतो. सिव्हिल अकाउंट्सचा ऑफिसर डिफेन्समध्ये जाऊन काम करू शकतो. त्यामुळे लॅटरल एंट्री, लॅटरल ट्रान्सफर्स वगैरे आजकाल खूप चाललेले आहेत. फक्त एवढंच सांगायचं आहे जायच्या अगोदर की सगळ्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या खूप छान आहेत. एक कॉन्टिनम असतो की सिलेक्शन व्हायच्या अगोदर असं वाटत असतं की काही करून आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. पण सिलेक्शन झाल्यानंतर असं होतं की सिव्हिल अकाउंट्स असेल तर कोणतं विचार करतं मला IAS मिळायला पाहिजे होते. ज्यांना प्रॉपर IAS मिळतं ते म्हणतात की मला होम गार्डर मिळायला पाहिजे होतं. ज्यांना होम गार्डर मिळतं ते म्हणतात की यार आपल्या इथं पॉलिटिक्स खूप जास्त आहे, मला नॉर्थ ईस्ट किंवा दुसरं स्टेट मिळालं असतं तर काम मिळालं असतं. तर ही जी तफावत आहे की आपल्याला सर्व्हिस मिळाल्यानंतरसुद्धा कोण कुठं खुश आहे, कोण कुठं नाखुश आहे, हे कंटिन्युअसली चेंज होत राहतं. आणि जसं कृष्णातनं सांगितलं बऱ्याच गोष्टी इट चेंजेस फ्रॉम टाईम टू टाईम. तर तुम्हाला हे पक्कं करायचं आहे की फक्त एकच ध्येय करा की तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे. सगळ्या सर्व्हिसेसमध्ये पब्लिकसाठी काम करण्यासाठी स्कोप खरंच खूप चांगला आहे. फक्त एवढंच करा, फॉर्म भरायच्या अगोदर ॲटलिस्ट तुमचे जे सिनियर असतील, नसेल तर मी अतुल सरांना एक रिक्वेस्ट करतो की प्रीचा रिझल्ट लागल्यानंतर फॉर्म भरायच्या अगोदर 1 दिवसाचं सेशन ठेवा ज्याच्यामध्ये लोक येऊन सांगतील की वेगवेगळ्या सर्व्हिसेसचं नेचर कसं आहे आणि तुम्ही कुठल्या सर्व्हिसला प्रेफरन्स दिला पाहिजे. एक जर तसं सेशन झालं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की मेन्सला जे आपण उत्तरं जे लिहितो ते उत्तरं लिहिण्यामध्ये आपल्या इथं लोक कमी पडतात. त्यामुळे आपण हायर रँकला जाऊ शकत नाही. कारण का बऱ्याच वेळी आम्ही दिल्लीमध्ये सुद्धा मॉक इंटरव्ह्यूज वगैरे घेत असतो, लोकांना गायडन्स करत असतो. पण फक्त मॉकला गायडन्स करून उपयोग नाही आहे. गायडन्स हे राईट फ्रॉम प्रिलिमिनरी स्टेजपासून झालं पाहिजे आणि मेन्स परीक्षेला तर खूप जास्त झालं पाहिजे. कारण का तुम्हाला काय लिहायचं आणि काय नाही लिहायचं हे जर समजलं तर ती क्वालिटी ऑफ जो आउटपुट असतो ते खूप छान म्हणजे हे होतं आणि त्याच्यावर रँक तुमचा इम्प्रूव्ह होऊ शकतो. तर एवढ्या गोष्टी तुम्ही कराव्यात असं मला वाटतं. आणि अकाउंटिंग सर्व्हिसमध्ये जर तुम्हाला दुसऱ्या अकाउंटिंगबद्दल जर पाहिजे असेल तर रेल्वे अकाउंट्सबद्दल तर मी सांगितलंच आहे. डिफेन्स अकाउंट सर्व्हिसमध्ये आजकाल तर सेक्रेटरी डिफेन्स फायनान्स म्हणून एक नवीन पोस्ट क्रिएट पण केलेली आहे. कारण का डिफेन्सचा जवळजवळ 2.5 लाख कोटीचा बजेट आहे. तर सगळ्या अकाउंटिंग सर्व्हिसेसमध्ये आजकाल चांगले रिफॉर्म्स व्हायला लागलेत. अकाउंट्समध्ये इट्स नॉट की फक्त अकाउंटच आहे, फायनान्स पार्ट खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. आणि मला वाटतं की अकाउंटिंग सर्व्हिसेस पण तेवढेच, त्याच्यामध्ये पण तेवढीच व्हरायटी आहे आणि तुम्ही जर इंटरेस्ट घेतला तर त्या पण तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि सर ते शेवटी मला वाटतं एवढंच सांगून तुम्ही मला सर पुन्हा एकदा चान्स दिला इथं यांच्याबरोबर मनोगत व्यक्त करण्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. थँक्यू.